त्यानिमित्त आमचं गावचं घर आणि आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवते. हे घर आम्ही गेल्या वर्षी बांधलं आणि गेल्या वर्षी लग्नाचा गृहप्रवेश झाला आहे आणि त्यानंतर आम्ही पहिल्यांदाच ह्या घरी आलो. गावी आमच्या दिराच्या मुलाचं लग्न होतं, त्या लग्नाच्या निमित्ताने आम्ही आलो. तर हे जुनं घर पहिलं मातीचं होतं आणि ते आता आम्ही तोडून आम्ही स्लॅबचं घर बांधलं. तर हा आमचा हॉल आहे. मुंबईला छोटे छोटे किचन असतात म्हणून मी इथे मोठा किचन बांधला आहे. ओटा पण मोठा ठेवला आहे. हे आमचे गावचे घरचे नारळ आहे. थोडे काढून घेतले आहेत मुंबईला नेण्यासाठी. हे काजू आहेत, ते आता मशीनवरती फोडून घ्यायचे आहेत म्हणजे मुंबईला नेण्यासाठी काजूचे घर. हा एक बेडरूम आहे. त्याच्यामध्ये मी आमचा देवाचा देवारा ठेवला आहे. हे गणपती आणि ही माझी गुरुदेवता कलावती आई. आम्ही नवीनच आता आलेलो आहोत त्यामुळे फर्निचर वगैरे इथे काय आम्ही अजून घेतलेलं नाही आहे. हा एक बेडरूम आहे. हे आम्ही घरच्या झाडाचे आंबे हापूस आंबे काढलेले आहेत नेण्यासाठी. थोडेसेच काढले आहेत, अजून काढायचे आहेत. हा बाथरूम आहे. हा इथे टॉयलेट आहे आणि हे पाठीमागचं अंगण आहे.